खूप मस्त आणि सुंदर अशी ही चटणी आपली तयार झालेली आहे। नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण कोरट्याची चटणी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत। तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राइब जरूर करा। चला तर मग रेसिपी सुरू करूयात। तर इथे मी साधारण एक वाटीभर कोरटं घेतलेलं आहे। तर याला कोरटं, कारळं, खुरासनी किंवा खुरसनी अशा नावाने ओळखलं जातं। तर याच्याबरोबरच मी एक छोटी अर्धी वाटी शेंगदाणे सुद्धा घेतलेले आहेत। तर हे कारळं जे आहे किंवा कोरटं जे आहे मी निवडून घेतलेलं आहे। तर हे अशा पद्धतीचं दिसतं। तर हे मी कारळं जे आहे कोरटं निवडून घेतलेलं आहे। तर इथे मी जे शेंगदाणे वापरलेले आहेत ते ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर या चटणीबरोबर वापरू शकता। नाही वापरलं, फक्त कोरट्याची चटणी बनवली तरीही ती तितकीच सुंदर आणि चविष्ट बनते। तर आता आपल्याला हे दोन्ही वेगवेगळं भाजून घ्यायचं आहे। तर हे मी दोन्ही वेगवेगळं भाजून घेते। चला तर मग आपण हे भाजून घेऊया। तर त्यासाठी मी इथे पॅनमध्ये सर्वात आधी शेंगदाणे भाजून घेते। तर बारीक गॅसवर आपल्याला खरपूस असे हे शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे आहेत। तर हे सर्व बाजूनी एकसारखे भाजले पाहिजेत। तर असे हे खमंग आपण शेंगदाणे जे आहेत भाजून घेऊयात। तर हे बघू शकताय, हे शेंगदाणे आपले छान भाजले गेलेले आहेत। तर आता आपण हे काढून घेऊयात आणि याच पॅनमध्ये आपण आता कोरटं भाजायचं आहे। तर गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे, कारण पॅन ऑलरेडी गरम आहे आणि कोरटं भाजायला अगदी बारीक गॅसवरच हे जे कोरटं आहे ते भाजायचं आहे। अगदी मंद गॅसवर आपण हे एकसारखं परतून भाजून घ्यायचं आहे। तर एक 2 मिनिटं लागू शकतात, साधारण 2 ते 3 मिनिटे लागतील। तर बारीक गॅसवरच आपल्याला हे भाजायचं आहे। छान खमंग असा वास यायला लागतो आणि आपल्याला थोडंसं हे शाईन वगैरे दिसतं, त्याच्यावरून ओळखतं हे भाजलेलं आहे का ते। तर आपण हे खमंग असं भाजून घेऊया। तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन आहे तर तेही प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील। तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा। तर हे कोरटं जे आहे जवळजवळ भाजत आलेलं आहे। तर अगदी लास्ट मिनिटला आपल्याला अर्धा चमचा याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे। अगदी शेवटी आपल्याला टाकायचं आहे, जेव्हा आपण कारळं किंवा कोरटं भाजून काढणार आहोत त्यावेळेला आपल्याला जिरं टाकून थोडंसं मिक्स करून आपल्याला गॅस लगेचच बंद करायचा आहे, कारण आपल्याला जिरं जे आहे फक्त गरम करायचं आहे। मी आता गॅस बंद केलेला आहे आणि आता हे आपण काढून घेऊया आणि पूर्ण थंड करून घेऊयात। तर हे कोरटं थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये, छोट्या भांड्यामध्ये काढून घेते आणि आता याच्यामध्ये आपण मसाले टाकूयात। तर इथे मी अगदी अर्धा चमचा हळद टाकते। मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं आहे आणि इथे मी तिखट टाकते, आपलं घरगुती तिखट जे असतं कांदा लसूण मसाला तो मी टाकते इथे अर्धा चमचा। तुमच्या तिखटाच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता। तर आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया। तर मिक्सर एकसारखा न फिरवता चालू बंद करत आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे। तर या पद्धतीने मी हे छान बारीक वाटून घेतलेलं आहे। मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे छान बारीक करून घ्यायचं आहे, एकसारखं फिरवायचं नाही आहे। कोरट्यातील तेल जे आहे ते बाहेर पडू शकतं, त्यामुळे आपल्याला चालू बंद करत मिक्सर फिरवायचं आहे। तर आता याच्यामध्ये मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या टाकते। लसूण सुरुवातीला नाही टाकायचं आहे, नाहीतर आपलं जे कोरटं आहे छान बारीक वाटलं जाणार नाही लसणाच्या ओलसरपणामुळे। तर याच्यामध्येच मी आता शेंगदाणे सुद्धा नंतरच टाकते। तर शेंगदाण्याची मी सालं काढलेली नाही आहे, तुम्हाला हवे तर तुम्ही सालं काढून वापरू शकताय। तर इथे शेंगदाणे सुद्धा मी नंतर टाकलेले आहेत, कारण मला शेंगदाण्याचं थोडंसं जाडसर असा कूट हवा आहे, त्याच्यामध्ये अगदी तो दाताखाली छान लागतो। तर आता हे सुद्धा मी मिक्सर चालू बंद करतच हे सुद्धा मी फिरवून घेते। तर हे बघू शकताय, ही चटणी आपली आता छान तयार झालेली आहे। तर शेंगदाण्याचा अगदी असा रवाळ असे त्याचे दाणे दिसत आहेत, ते दाताखाली खूप छान लागतात। तर आपली ही चटणी मस्त अशी तयार झालेली आहे। तर आता तुम्ही हे चेक करून, इथे तिखट मीठ चेक करून तुम्हाला गरज वाटल्यास टाकू शकताय। तर आता आपली चटणी तयार आहे, ती आपण आता काढून घेऊया। तर ही चटणी मी एका डिशमध्ये काढून घेते। तर अतिशय चविष्ट, रुचकर आणि खमंग अशी ही आपली कोरट्याची चटणी तयार आहे। तर ही चटणी तुम्ही चपाती भाकरीबरोबर तर खाऊच शकताय, पण भाताबरोबर सुद्धा तोंडी लावण्यासाठी अतिशय
छान लागते। तर अशी ही चटणी जरूर करून पहा आणि ही चटणी तुम्ही दह्याबरोबर खाल्लं तर मस्त कॉम्बिनेशन लागतं। कोणतीही भाजी जर केली नसेल तर दही, चटणी आणि भाकरी मस्त असं कॉम्बिनेशन आहे। तर अतिशय चविष्ट अशी चटणी जरूर करून पहा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये कळवा। आणि व्हिडिओ जर आवडला असेल, रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।